शूटिंग दरम्यानचा एखादा मजेशीर क्षण? लोकांना ना लक्षात राहत नाही आपण काय बोलून जातो. म्हणजे येणाऱ्या माणसामध्ये आम्ही लढ म्हणाचं शूटिंग करत होतो आणि तिकडे एक व्यक्ती आम्हाला भेटली आणि सगळे कलाकार आम्ही असंच खुर्च्या मांडून बसलो होतो. अरे नमस्कार संजय खापरे, अरे तुम्ही आमचे फॅन आहात, तुम्ही आमचे फॅन आहात. हे लोकांना कळत नाही. मी म्हटलं ते बोल हो. अरे सक्षम कुलकर्णी पण अरे तुम्ही तर आमच्या नाही तुम्ही तर आमच्या अख्ख्या फॅमिलीचे फॅन आहात. लोकांना कळत नाही काय एक्साइटमेंट मध्ये बोलून काय बोलून जातं. झालं. कसं आहे ना, कलाकार भेटणं म्हणजे तुम्ही देव असता त्यांच्या प्रेक्षकांसाठी. आता तुम्हाला अशीच रिएक्शन आहे ना, अशीच रिएक्शन माझ्या मित्राच्या वडिलांनी दिली ती. म्हटलं बाबा कसं वाटलं नाटक? आवडलं? अरे तुझं नाटक बघायलाच नको, नाही बोलायलाच नको. त्यांना म्हणायचं होतं अरे बघायलाच नको, काय नाटक आहे. लोक भावनेच्या भरात काय बोलून जातात कळत नाही.